नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक व्हिडिओमध्ये। तर मग चला आजच्या रोमॅन्सला सुरुवात करूयात। मी माझ्या रूममध्ये येऊन बेडवर बसले आणि झाल्या प्रकाराबद्दल विचार करू लागले। मला बिलगून माझ्या छातीचा उभार पाहून अजय कामोत्तेजित झाला। त्याचा पोपट ताठ झाला ही वस्तुस्थिती होती। म्हणजे त्याला मी उत्तेजित केलं होतं, त्याच्या मम्मीनं उत्तेजित केलं होतं। खरं माझ्यामुळे तो उत्तेजित झाला होता की तो आधीच उत्तेजित होता। त्याच्या मनात प्रियासारख्या तरुण मुलीबद्दल कामवासना होती, त्याला प्रियासारख्या तरुण सुंदर मुलींचं लैंगिक आकर्षण होतं। मग तो माझ्यासारख्या वयस्कर बाईकडून कसा काय कामोत्तेजित होऊ शकतो? माझ्या अंगाचा स्पर्श, माझ्या उभाराचं दर्शन खरंच त्याला इतकं कामोत्तेजित करून गेलं होतं। आणि तो कामोत्तेजित झाला हे जेव्हा माझ्या लक्षात आलं, तसंच तो माझ्या नग्न उभाराकडे पाहतोय हे जेव्हा मला जाणवलं, तेव्हा माझ्या उभारावरील निप्पल ताठ का झाला? माझ्या अंगातून एकाच वेळी अनामिक उत्तेजना का सळसळू लागली? माझ्या चिमणीतून पाणी का सुटलं हेही मला कळेना। त्या विचारांच्या तंद्रीत नकळत मी बेडवरून उठले आणि ड्रेसिंग टेबलवर जाऊन तिथल्या मोठ्या आरशात मी स्वतःला निहाळू लागले। स्वतःला मागून पडून निहाळल्यानंतर पुन्हा तंद्रीत मी दोन बाजूनं माझा गाऊन पकडला आणि एका झटक्यात डोक्यातून काढत मी अर्धनग्न झाले। आता मी आत ब्रा घातली नव्हती, त्यामुळं माझ्या छातीचे उभार माझ्या नजरेसमोर उघडे झाले। खाली मी पॅन्टी घातली होती आणि त्यात चिमणीचा भाग ओलसर झालेला मला दिसत होता। मी पॅन्टीत बोटं खुपसून ती खाली सरकवली आणि पायातून पूर्ण काढून टाकत मी नग्न झाले। मग स्वतःच्या नग्न छवीला मी आरशात निहाळू लागले आणि माझ्या नग्न अंगाचा प्रत्येक मादक भाग मागून पुढून मी नीट निरखून पाहू लागले। मनातल्या मनात मी स्वतःशीच बोलू लागले, नॉट बॅड, 48 वयाची आहे मी, पण वाटत नाही इतकी, हार्डली 36 ची वाटते मी। आत्ता लग्नाला इतकी वर्ष झालेत, माझं थोडं वजन वाढलं होतं आणि अंगावर काही भागावर चरबी देखील वाढली होती, पण जर मी थोडी एक्झरसाइज केली तर ती चरबी घटवून मी पुन्हा शेपमध्ये येऊ शकते। तशीच नग्नपणे मी पुन्हा बेडजवळ आले आणि बेडवर पडले। माझ्या मनात विचारचक्र चालू झाले की मी का स्वतःला आरशात निहाळलं, मी का माझे कपडे काढून उघडी झाले आणि स्वतःची छबी मी आरशात निहाळत होते, माझी फिगर मी कशासाठी चेक केली, त्याचा अजयशी काही संबंध आहे का? येस, त्याचा अजयशी संबंध आहे। तो मला बिलगून कामोत्तेजित झाला। माझा उभार पाहून त्याची काम वासना चळवळली, म्हणजे त्याला मी कामोत्तेजित केलं, म्हणजे त्याला माझ्याबद्दल आकर्षण वाटलं, माझ्याबद्दल आसक्ती वाटली। एका मुलाला आपल्या आईबद्दल कामुक आकर्षण वाटलं होतं आणि तो माझ्यामुळं कामोत्तेजित झाला याची जाणीव झाल्यावर मी सुद्धा कामोत्तेजित झाले। माझे निप्पल देखील ताहट झाले, माझ्या चिमणीतून पाणी पाझरलं आणि म्हणूनच माझ्यात एका कोवळ्या मुलाला आकर्षित करून घेण्याइतकं काय आहे हे चेक करायला मी माझी फिगर पाहिली। असा विचार करता करता अचानक मला अजयच्या मनातील प्रियाचं लैंगिक आकर्षण कमी करण्याचा आणि पूर्ण घालवण्याचा उपाय सापडला। मी काय केलं तर अजयचं प्रियावरील लक्ष उडेल याची मला कल्पना आली। घरातल्या घरात या प्रॉब्लेमवरील सोल्युशन मला सापडलं होतं। त्या विचारानं माझ्या छातीतील धडधड वाढली, एक अनामिक उत्तेजना माझ्या अंगात पुन्हा सळसळायला लागली आणि आता मला माहीत होतं की ती अनामिक उत्तेजना म्हणजे कामोत्तेजना होती। त्यावर विचार करताना मी स्वतः कामोत्तेजित व्हायला लागले, पुन्हा माझे निप्पल ताट व्हायला लागले, माझ्या चिमणीतून पुन्हा पाणी सुटायला लागलं। नकळत माझा हात माझ्या चिमणीजवळ गेला आणि मी माझा दाना घासायला लागले। दाना घासता घासता मी त्या सोल्युशनचा विचार करायला लागले आणि माझी उत्तेजना अजून वाढू लागले। मी अंगठ्यानं माझा दाना घासायचा वेग वाढवला आणि मधलं बोट माझ्या चिमणीत घालून खसा खसा आत बाहेर करू लागले। मनातील त्या विचारांना उत्तेजनेनं माझा कडेलोट झाला आणि मी तीव्रपणे झाडायला लागले। चिमणीच्या आत आता मला अगदीच वेगळे एक झडण्याचं स्पंदन जाणवत होतं। माझा दाना घासून घासून मी झडून गलिगात्र झाले आणि माझं अंग शिथिल झालं। मला खूप रिलॅक्स फील व्हायला लागलं आणि मी त्या भरात डोळे मिटले। मला कधीच डोळा लागला ते कळलंच नाही। दुसऱ्या दिवसापासून मी अनामिक उत्साहानं कामाला लागले। मला काहीतरी ठेवून मी माझ्याकडे लक्ष द्यायला लागले। माझं रूप, माझं सौंदर्य आणि माझी अट्रॅक्टिव्ह फिगर याकडे मी आता जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली। सगळ्यात पहिलं मी थोडं स्ट्रिक्ट डायटिंग फॉलो करायला लागले, जास्त तेलकट तुपट तसंच फॅट वाढवणारे पदार्थ कमी खायला लागले। मग घरातच ट्रेडमिल, सायकलिंग आणि योगा वगैरे करायला लागले, म्हणजे माझ्या अंगावरील नको तिथं वाढलेली अनावश्यक चरबी कमी होईल।
साधारण महिन्यानंतर माझ्या मेहनतीचा परिणाम दिसायला लागला आणि मी थोडी स्लिम दिसायला लागली. माझ्या अंगावर असलेले एक्स्ट्रा फॅट कमी व्हायला लागले आणि माझी फिगर छान दिसायला लागली. मोस्टली जेव्हा घरात कोणी नसेल तेव्हा मी एक्झरसाईज करत होते, त्यामुळे कोणाला कळले नाही. तसंच इतर वेळी घरात मी माझे जुनेच ढगळ गाऊन घालायचे तेव्हा माझ्यातील फिगर इतर कोणाच्या ध्यानात आली नाही. जेव्हा माझ्या लक्षात आलं की नको तिथं वाढलेली चरबी बऱ्यापैकी कमी झाली आहे, तेव्हा मी कमी साईजचे थोडे टाईट असे नवीन कपडे घेऊन ते घालायला सुरुवात केली. तसंच माझे काही जुने स्लिम कपडे जे मी किंचित जाड झाले होते म्हणून ठेवून दिले होते, ते मी आता परत काढायला घातले. नको तिथं वाढलेली चरबी माझी फिगर बिघडवत होती आणि म्हणूनच घरात असताना मी ढगाळ गाऊनवर राहायचे. पण आता जेव्हा माझी फिगर पुन्हा स्लिम झाली तेव्हा मी पुन्हा टी शर्ट, स्लॅक, स्टायलिश गाऊन असे काही पंजाबी ड्रेसेस घालायला सुरुवात केली. मला साड्या खूप आवडतात आणि पूर्वी मी शिफॉनच्या साड्या स्टायलिश ब्लाऊज बरोबर भरपूर घालायचे, पण फिगर वाढल्यामुळे मी त्या साड्या घालायचं बंद केलं होतं. पण आता पुन्हा मी पुन्हा शिफॉनच्या साड्या घालायला सुरुवात केली. खास करून मला स्लीवलेस ब्लाऊज घालायला खूप आवडायचं आणि ते आता मला पुन्हा घालायला मिळू लागले म्हणून मी स्वतःवर जाम खुश झालो. दोन मुलं झाल्यानंतर कामाच्या गराड्यात मी स्वतःकडे लक्ष द्यायचं सोडून दिलं होतं आणि आता मी ते पुन्हा चालू केलं. घरात असताना मी सहसा कधी मेकअप करायचं नाही, पण आता मी परत ते चालू केलं आणि किंचित मेकअप, लाईट लिपस्टिक वगैरे लावायला सुरुवात केली. आमच्या बंगल्याच्या जवळ एक पार्लर होतं ज्याची मालकीन माझी मैत्रीणच होती. ती मला नेहमी तिच्या पार्लरमध्ये सर्व्हिस घ्यायला बोलवायची, पण मी म्हणायचे कशाला छान दिसायला पाहिजे आणि तिच्याकडे जायचं टाळत असे. पण आता मी तिच्या पार्लरमध्ये जायला लागले होते आणि फेशियल, ब्लीच वगैरे करायला लागले होते. मी केस शॉर्ट करून त्यांना कलर करून छारशी हेअरस्टाईल केली ज्यानं माझा चेहरा अजूनच मोहक दिसायला लागला. महिना दीड महिन्यात माझ्यात पूर्णपणे बदल झाला आणि मी पहिल्यापेक्षा वेगळेच दिसायला लागले. अर्थात सगळ्यांनी माझ्यातील बदल नोटीस केला. आता मी किती सुंदर, मॉडर्न आणि सेक्सी दिसायला लागले असं मला सगळे सांगायला लागले. माझ्यातील या बदलामुळं खास करून माझ्या संपर्कातील पुरुष मंडळी आणि मुलांचं मी लक्ष वेधून घ्यायला लागले. चावट पुरुष आणि मुलांचं एखाद्या तरुण मुलीला जसं चावट आणि सेक्सी कॉमेंट्स मिळतात ना, तशा आता मला सुद्धा मिळायला लागल्या. तसं तर आमची कार होती, पण मी सहसा कुठे जवळ जायला टॅक्सी नाही तर बसने जायचे. मग त्या प्रवासात पुरुष मंडळी मला ललसवलेल्या नजरेनं पाहायची, ज्याची मला मजा वाटायची. मी कुठं मार्केटमध्ये गर्दीत गेले की माझ्या लक्षात राहायचं की काही पुरुष मंडळी माझ्या मागावर राहायची आणि मला लांबून चोरून पाहायची. काही काही धाडस करून गर्दीत माझ्या जवळ येऊन माझ्या अंगाला कामुकतेनं गुपचूप हात लावायचे आणि माझ्या अंगाचं स्पर्श सुख घ्यायचे. पुरुषांच्या अशा नजरेचा आणि चोरट्या स्पर्शाचा असा अनुभव मी लग्नाच्या आधी आणि लग्न झाल्यावर काही वर्ष घेतला होता. नंतर माझी फिगर बिघडल्यामुळं आणि मी सिम्पल राहायला लागल्यानंतर ते सगळं बंद झालं. पण आता पुन्हा मला तो अनुभव यायला सुरुवात झाली. खास करून पुरुष मंडळी माझ्या नितंबांना हात लावायची, नाहीतर आपलं पोपट माझ्या नितंबाला घासून जायची. गुपचूप माझ्या उभारांना चोरटे स्पर्श करून स्पर्श सुख घ्यायचे आणि त्यांचे कामुक चोरटे स्पर्श चावट कॉमेंट्स मला आवडायचे. लग्नाआधी अशा चोरट्या स्पर्शाची मला किळस वाटायची, घृणा वाटायची, पण आता त्याची मजा वाटू लागली होती. आपले विचार वेळेनुसार कसे बदलतात याचं मला नवल वाटलं. माझ्या सौंदर्यानं आणि सेक्सीपणामुळं पुरुष आणि मुलं उत्तेजित होत असलेली पाहून आता मला मजा वाटू लागली आणि मी स्वतःला त्यांना उत्तेजित करायला लागले. खास करून माझ्या मुलाच्या वयाची मुलं जेव्हा माझ्यामुळं उत्तेजित होताना मी बघत असे, तेव्हा मी सुद्धा उत्तेजित होऊन माझी चिमणी पाजरायला लागायची. आणि अर्थात हे सगळं मी ज्याच्यासाठी करायला लागले होते, तो माझा मुलगा अजय, माझ्यातील या बदलानं सगळ्यात जास्त प्रभावित झाला. आधी आधी तो नुसता मला मम्मी तू आता किती छान आणि वेगळी दिसतेस, मम्मी तू किती अट्रॅक्टिव्ह दिसायला लागलीस असं म्हणायचा. पण नंतर तो माझ्याकडे वेगळ्या नजरेनं पाहायला लागला, ज्या नजरेनं तो प्रियाकडे पाहायचा. मी घरात असताना त्याची नजर सतत माझ्यावर राहायला लागली आणि घरात वावरताना माझ्या अंगाचे जे काही चोरटं दर्शन त्याला होईल ते पाहायचा तो प्रयत्न करू लागला. मग त्याला दाखवायला म्हणून मी अजूनच जास्त अंग प्रदर्शन करू लागले आणि त्याला माझ्या मादक सौंदर्याची झलक देऊ लागले. आधी आधी मला थोडं ऑकवर्ड वाटायचं की मी माझ्या स्वतःच्या मुलालाच माझं अंगदर्शन देऊन माझ्याबद्दल कामुक विचार करायला भाग पाडते. त्याच्या मांसल माझ्या मांसल अंगाचं स्पर्श सुख देऊन मी त्याच्या मनातली कामुक आसक्ती वाढवते. अजयच्या मनातील प्रियाबद्दलची कामवासना या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे म्हणून लोहे को लोहा काटता याच्या धर्तीवरती
घरातल्या घरात आजीला प्रियाऐवजी माझा पर्याय मी निर्माण करत होते. त्याच्या मनातील स्वतःच्या बहिणीविषयीची कामवासना नाहीशी करून मी त्याच्या मनात माझ्याबद्दलची कामवासना निर्माण करत होते. म्हटलं तर मी फार मोठी रिस्क घेत होते हा प्रॉब्लेम सोडवताना, आणि मी अजूनही गुंतत किंवा गुंता निर्माण करत होते. याच्यातून काही पॉझिटिव्ह निघण्याऐवजी काही निगेटिव्ह निघालं तर अशी एक भीती मनात होतीच, पण पुढे काय होईल आणि कसं होईल यावरती मी जास्त विचार करतच नव्हते. जे होईल ते आपण फेस करू अशी मी मनाशी खूनगाठ बांधली होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर आवडला असेल ना तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.